कसं वाटतंय आफ्टर द सेशन? आफ्टर सेशन मला खूप चांगलं वाटतंय. म्हणजे गेल्या महिन्यापासून मला शोल्डर पेन, नेक पेन अँड बॅक पेन होतं. बॅक पेन तर मला फर्स्ट डेलाच मला इफेक्ट जाणवला, कमीच झाला एकदम. आणि शोल्डर पेन आता मला एकदम बऱ्यापैकी व्यवस्थित वाटतंय. सो थँक्यू फॉर थँक्यू. दिस ट्रीटमेंट.